आजचे हे पावसाळ्यातले मेंदू वडे मस्त गरम गरम छान टेस्टी आणि वास पण खूप छान येतोय, या खायला. श्री स्वामी समर्थ. तर इथे घेतला आहे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची, जिरं आणि हे घेतले आहे खोबऱ्याचे काप. तर इथे घेतले हे खोबऱ्याचे काप असे बारीक बारीक केलेले आहेत. खोबरा किसून घेतला तरी चालतो, पण खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हे उडीद स्वच्छ केले होते. आता हे मिक्सरला लावते. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे किंवा बारीक केलं तरी चालतं आणि जास्त पाणी घालायचं नाही आहे. मिक्सरमधून असं छानसं असं मी मीडियम केलेलं आहे, एकदमसुद्धा बारीक केलेलं नाही आहे. तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्ही मीडियम किंवा बारीक ठेवू शकतात. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकते आणि इथे चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता हे जे जिरं आहे ते मी टाकून घेते आणि जे बाकीचं मी कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण जे तयार करून ठेवलं तर तेही टाकणार आहे. तर इथे मी ओल्या खोबऱ्याचे काप, पातळ काप मी आणि बारीक केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही काप ठेवू शकतात, मीडियम किंवा बारीक, किंवा खोबऱ्याचं किस टाकलाही चालतो. आता इथे मी बाकीचं कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण किसलेलं होतं ते टाकलं आणि आता मी हे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता हे जे सगळं मिश्रण आपण एकजीव करूया आणि एकच लाईनने आपण असं गोल गोल फिरूया, म्हणजे कसं त्यातले हवा किंवा बबल्स असेल ते सगळं निघून जाईल. आता हे माझं मी फिरवून घेतलं होतं आणि छान मिक्स करून घेतलं आहे पीठ. आता पाण्याने आपण ते हाताला पाणी लावून ते आपण एक एक सोडायचं आहे. आता इथे मी पुढच्या 4 बोटांना म्हणजे पुढे कडेला एकदम पीठ ठेवून ते अंगठ्याने मी होल पाडून ते मी तेलात टाकते आहे पटापट. आणि आपलं तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामुळे ते छान शिजत आहे आणि आतमध्ये चांगले तळलेले जात आहे. तर तेल तापले असल्यामुळे मी सुरुवातीलाच बारीक केला होता आणि आता हे खालून असं थोडंसं ब्राउनिश किंवा लाल होईपर्यंत आपण ठेवणार आहे. आता मी थोडंसं गॅस वाढवला आहे. तर आता हे थोडंसं खालून शेकले आहे. तर आता हे थोडे हळूहळू, आणि मेन कसं खाली चिकटतात त्याच्यामुळे ते आधी हळूहळू लूज करून घ्यावे लागतात, नाहीतर ते निघताना प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण टाकू तेव्हा हळूहळू स्लो त्याला हळूहळू ढवळायचं असतं, नाहीतर त्या खाली चिटकून राहतात. आणि ते थोडेसे वरून खालचे जे ब्राउनिश झालं होतं ते आता मी जे मेंदू वडे आहेत ते उलटे करून घेतले आहेत आणि आता दुसऱ्या बाजूनेही ते चांगले तेलाने फ्राय करून घेणार आहे. तर आता इथे हळूहळू आता मी गॅस वाढवलेला आहे. तर आता मी थोड्या वेळाने गॅस कमी करेन, कारण की ते आतमध्ये पण शिजले गेले पाहिजेत, नाहीतर ते आतमध्ये कच्चे राहतात. आणि छान मुसळधार पाऊस पडतो आहे आणि हे गरम गरम मेंदू वडे तर आणखीनच खूप छान वाटतात खायला आणि जिऱ्यामुळे तर आणखीन छान टेस्ट येते. ह्याच्यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे काही टाकायची गरज नसते, कारण की छान मस्त एकदम क्रिस्पी होतात आणि छान लागतात आणि खाण्याच्या सोड्याची काहीच गरज नसते. आणि हे कसं मी जे उडीद डाळ होतं ना ते मी अर्धा तास भिजवून स्वच्छ पाण्याने धुवून ते पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि अर्धा तास ते मी झाकण मारून ठेवलं होतं. त्याच्यामुळे हे छान फुगून आलेले आहेत आणि हे लवकर इन्स्टंट होणारे आहेत. जर म्हणजे आंबट जर पीठ पाहिजे असेल तर तुम्ही दुपारी ते चांगलं किंवा सकाळी तुम्ही मिक्सरमध्ये काढून ते दुपारी म्हणजे संध्याकाळी तुम्ही खाऊ शकता. म्हणजे जर आंबवायचं पीठ असेल तर, तुम्हाला जर आंबट हवं असेल तर. पण इथे मी लगेच माझं हे 1 तासातच झालं होतं आणि हे मस्त छान गरम गरम मी आता टाकते आहे आणि काही वेळ लागत नाही, इन्स्टंट होणारे आहेत मेंदू वडे. आणि ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आणि आता हे छान ब्राउनिश वगैरे छान तळून झालेले आहेत. आता बाकीचं पीठ मी झाकून ठेवलं आहेत, कारण की
तन्मयचे पप्पा वगैरे तन्मयचे पप्पा येतील आणि तन्मयी शाळेतून येईल तेव्हा त्यांना गरम गरम सर्व करेल. आता हे थोडं मोठ्यासाठी, मोठा मुलगा आहे त्याच्यासाठी मी हे बनवून ठेवलेले आहेत मोठ्यासाठी आणि मलासुद्धा जरा खायची म्हणजे थोडी तलप आली होती खाण्यासाठी. तर आता हे मी म्हणून आज म्हणजे छान पाऊसही पडत आहे तर काय करायला हरकत नाही आणि लवकर इन्स्टंट होणार आहे. जे कोणी बिगिनर्स नवीन मुली वगैरे असेल तर त्यांना हे तर खूपच छान इझी आहे, काही कठीण नाही आहे आणि एकदम पटकन होणारे आहेत. आणि सुरुवातीला मलाही सवय नव्हती पण मी थोडी प्रॅक्टिस करून आता मला हे छान जमायला लागले आहेत आणि एकदम क्रिस्पी होतात आणि खूपच छान आणि आपली फॅमिली खुश आणि मस्त गरम गरम खायलाही छान वाटतात. आणि ते सांबार मी सकाळीच बनवून ठेवलं होतं तर सांबारची रेसिपी थोडंसं रेकॉर्ड करायची राहिली होती. मला आजची रेसिपी कशी वाटली आणि आता उरलेलं पीठ आहे ना ते आता तन्मयचे पप्पा येतील आणि तन्मय येईल तेव्हा त्यांना मी गरम गरम देईन. आजचे हे पावसाळ्यातले मेंदू वडे मस्त गरम गरम छान टेस्टी आणि वास पण खूप छान येतो या खायला. चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये असंच काही नवीन घेऊन. थँक्यू, बाय.